अटेन्शन स्टार्ट. कॅमेरा चालू आहे. स्टार्ट. आज आपण काहीही न करण्यावर बोलूया. देहवनचा प्रत्येक नवीन एपिसोड म्हटलं ना की नाही म्हटलं तरी थोडं दडपण असतं, विशेषतः एपिसोडला सुरुवात करताना. पण आज असं कुठलंच दडपण नाही आहे, कारण आज मी काहीही करणार नाही आहे. तुम्हाला इंट्रोमधनं किंवा मी आत्तापर्यंत जे काही बोलतो आहे, तुमच्या शब्दात कदाचित बरळतो आहे, त्याच्यावरनं आजच्या विषयाचा अंदाज आला असेल किंवा कदाचित काहीच टोटल लागत नसेल. तर काळजी करू नका, मी सांगतो तुम्हाला. झालं असं की हा विषय थोडासा खोल आहे. हे सायबर मैत्र आणि ग्रे फाउंडेशन यांनी पुण्यात नुकताच एक अनोखा उपक्रम घेतला, ज्याचं नाव होतं, एक चॅलेंज होतं, म्हणजे त्याचं नाव होतं नथिंग डुईंग. म्हणजे काय करायचं होतं, तर सलग 45 मिनटं एका जागेवर शांत बसून राहायचं आणि काहीही करायचं नाही. आणि विशेष म्हणजे या चॅलेंजमध्ये बक्षीसही होती, आणि ज्यांनी किमया साधली सलग पाऊण तास काही न करण्याची, त्यांना बक्षीसही मिळाली. आता तुम्ही म्हणाल की मला हे सगळं कसं काय माहिती आहे, तर या अनोख्या स्पर्धेचा मी निरीक्षक म्हणजेच ऑब्झर्वर होतो, त्यामुळे मी ही सगळी प्रोसेस बघितली आहे. आणि हे सगळं जरी असलं तरी माझ्याही मनात या चॅलेंजविषयी, या उपक्रमाविषयी अनेक प्रश्न आहेत. त्यामुळेच या स्पर्धेच्या ज्या आयोजक होत्या आणि सायबर मैत्र या संस्थेच्या ज्या फाउंडर आहेत, मुक्ता चैतन्य, तर त्यांना आज आपण आमंत्रित केलेलं आहे. मुक्ता, देहवनमध्ये तुझं खूप मनापासून स्वागत. थँक्यू सो मच. मुक्ताबद्दल सांगायचं तर ती लेखिका आहे, मुक्त पत्रकार आहे, आणि सायबर मैत्र या संस्थेची ती फाउंडर आहे. याशिवाय ती डिजिटल वेलबिंग कोच पण आहे, आणि ती इंटरनेट डी ॲडिक्शन हा तिच्या विशेष अभ्यासाचा विषय आहे, आणि त्यावर ती अनेक कार्यशाळी घेत असते. मुक्ता, आपण लगेच गप्पांना सुरुवात करूया. सगळ्यात पहिला ऑब्व्हियस प्रश्न तोच येतो, नथिंग डुईंग, सलग 45 मिनटं काहीच करायचं नाही आहे. ही अशी कल्पना कशी काय आली डोक्यात तुझ्या? खरं सांगायचं तर ही कल्पना माझ्या डोक्यात खूप वर्षापासून होती. जवळपास 1-1.5-2 वर्ष मी ह्या विचारात होते की असं काहीतरी करायला पाहिजे. हे आलं कुठून, तर रोज काम करत असताना वेगवेगळ्या कार्यशाळा असतील, कोचिंग, डिजिटल वेलबिंगच्या कोचिंगच्या सेशन्समध्ये मी खूप माणसं, मुलं, इवन ज्येष्ठ नागरिकसुद्धा बघते की जे स्ट्रगल करत असतात स्क्रीनपासून लांब जाण्यासाठी. बरं. त्यांना माहिती असतं की आपला स्क्रीन टाईम जास्त आहे. त्यांना माहिती असतं की ह्याचा कुठेतरी इम्पॅक्ट होतो आहे. त्यांना हेही माहिती असतं की त्यांच्या रिलेशनशिप्समध्ये, त्यांच्या ओव्हरऑल स्वभावामध्ये, वर्तणुकीमध्ये काही बदल झालेले आहेत. पण त्यांना स्क्रीनपासून लांब जाता येत नाही चटकन, आणि ते खूप स्ट्रगल करत असतात. त्या स्ट्रगलमधनं अनेकदा असं दिसतं की नैराश्य आलेलं असतं काही जणांना. काही लोक खूप फ्रस्ट्रेट असतात की इच्छा तर आहे पण जमत नाही आहे, तर काय करायचं, कसं करायचं, असं खूप मला अनेक लोकं अशी भेटतात की जी ह्या संघर्षातून जाताना दिसतात. तर ते खरं तर मूळ होतं ह्या विचारामागचं, की इतकी सगळी माणसं जर संघर्ष करत आहेत तर इंडिव्हिज्युअली आपण हे करू शकत नाही. म्हणजे एकट्या तुला जर मी सांगितलं की तू आज घरात सगळी कामं बाजूला ठेव आणि 45 मिनटं भिंतीकडे बघत बस, तर ते तुला एकट्याला करणं कदाचित थोडंसं अवघड जाऊ शकतं. पण तेच तुझ्याबरोबर अजून 5 मित्र बसले किंवा घरातली 5 माणसं बसली, तर ते कलेक्टिव्हली करणं सोपं जाईल. त्याच्यामुळे मला असं वाटलं की हा इंडिव्हिज्युअल एफर्ट करण्यापेक्षा आपण एक कलेक्टिव्ह एफर्ट जर केला, काही लोकांना एकत्र घेऊन, बरोबर घेऊन जर हा एफर्ट केला, तर कदाचित आपल्याला त्याचे रिझल्ट्स मिळू शकतात. कदाचित ते सोपं जाईल अधिक लोकांना एकत्रित बसून करणं आणि तो एक्सपिरियन्स घेणं. राईट. पण तरीसुद्धा आय वॉज क्वाईट डाऊटफुल की लोकं मुळात हे करायला तयार होतील का. हो. कारण ह्याच्यात काहीच करणं अपेक्षित नव्हतं. तुम्ही हलायचं नाही आहे, तुम्ही बोलायचं नाही आहे, तुम्ही कुठल्याही पद्धतीचं एक्सप्रेशन करायचं, म्हणजे कम्युनिकेशन करायचं नाही. म्हणजे वर्बल तर सोडूनच दे, पण नॉन वर्बल, तुला माहिती आहे, तू ऑब्झर्वर होतास की डोळ्यांनी काहीतरी तुम्ही कम्युनिकेशन करताय, हातवारे करताय, हे सुद्धा अपेक्षित नव्हतं. मी लोकांना हे पण सांगितलं की तुम्ही ध्यान पण लावू नका, मेडिटेशन पण करू नका, तुम्ही तुमच्या श्वासावरती लक्ष केंद्रित करणे वगैरे हे जे काही प्रकार असतात, हे सुद्धा तुम्ही करणं अपेक्षित नाही आहे. तुम्ही काहीही न करणं अपेक्षित आहे. म्हणजे मराठीत जे म्हणतात ना, ठोंब्यासारखा बस,
तसं लिटरली ठोंब्यासारखं बसणं हे अपेक्षित होतं आणि त्याच्यासाठी लोक येतील का याच्याबद्दल मला खूप शंका होती. म्हणजे मला तेच आठवतं की तुझा पहिल्यांदा जेव्हा मला फोन आला, हो. मी तुझी पोस्ट बघितलेली ऑलरेडी फेसबुकची, हो तर तेव्हा मी पण सरप्राईज होतो की अशा चॅलेंजमध्ये जायचं आणि ते पण ऑब्झर्व्हर म्हणून. आणि तू म्हणलीस तसं खरंच झालं की जी आलेली लोकं होती ती पण, आणि इव्हन आम्ही जे दोघं तिघं ऑब्झर्व्हर्स होतो तर ते पण. म्हणजे तो अनुभवच खूप वेगळा होता. हो आणि एक क्षणस्थ होऊन जगणं म्हणतो ना आपण, की लिव्ह इन द मोमेंट. बरोबर. आत्ताचा क्षण जो आहे तो अनुभवूया पूर्ण आपण, कारण हे आपण विसरूनच गेलेलो हो आहे. ॲब्सल्युटली विसरलो. आणि तेव्हा पण असं झालं की काही स्पर्धकांनी नंतर हे एक्सपिरियन्स शेअरिंगमध्ये हो. सांगितलं की असं वाटत होतं की 45 मिनिटांचे खूप मोठा काळ आहे आणि आपण मग भूतकाळात जाऊ किंवा निगेटिव्ह फिलिंग्सवर निगेटिव्ह येतील. फिलिंग्स येतील किंवा अस्वस्थ वाटेल. हे तसं रादर तू पहिल्यांदा इन्स्ट्रक्शन्समध्येही म्हणलेली की काही अस्वस्थ वाटायला लागला तर तुम्ही हात वर करा आणि मग तुम्हाला बाहेर नेण्यात येईल. पण असंही कोणाला काही झालं नाही. नाही. तर म्हणजे प्रतिसाद जो इतका अभूतपूर्व मिळाला ना या चॅलेंजला, मला वाटतं जवळपास 100 लोकांनी हो रजिस्टर केलेलं. हो तर याच्यावरनं असं दिसतंय की जर मुभा मिळाली तर काहीच करायचं नाहीये लोकांना, नाही थोडं हो स्वस्थ व्हायचंय, हो शांत राहायचंय. हो मला असं वाटतं की आपण खूप जास्त मल्टीटास्किंग करतो आहोत. ओके. एक गोष्ट एका वेळी शांत चित्ताने करणे, ही जी प्रोसेस आहे ना ही संपली आहे. तुम्ही भाजी चिरत असताना पण वेब सिरीज लावलेली असते किंवा तुम्ही कुठेतरी काहीतरी कॉलवर असता तेव्हा पण तुम्ही एकीकडे व्हॉट्सअप चेक करत असता किंवा फेसबुक चेक करत असता. मुलंसुद्धा कोविडच्या काळात आम्ही असं ऑब्झर्व केलेलं की ऑनलाईन शाळेला गेल्यानंतर एका विंडोत शाळा ओपन आहे आणि 5 विंडो अजून लॅपटॉपवरती किंवा तुमच्या टॅबवरती किंवा मोबाईलवरती ओपन केलेल्या असायच्या आणि मग त्या 5 विंडोजमध्ये एक एक काय विविध प्रकारच्या विंडोज म्हणजे गेमिंगपासून ॲडल्ट कंटेंटपर्यंत अनेक गोष्टींच्या विंडोज. सो एका वेळेला एक गोष्ट शांत चित्ताने करणं आणि सतत स्विचिंग किंवा हॉपिंग न करणं, राईट. ही प्रोसेस मला असं वाटतं डिजिटल स्पेसनी काढून टाकली. हम्म. कारण तुम्ही एखाद्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर आहात, तुम्हाला तिथे बोर झालं की लगेच तुम्ही दुसऱ्या प्लॅटफॉर्मवर जाता, तिथे बोर झालं की लगेच तुम्ही गेमिंगवर जाता, तिथे बोर झालं की लगेच तुम्ही OTTवर जाता, तिथे बोर झालं की लगेच तुम्ही मध्येच एखाद्या शॉपिंग प्लॅटफॉर्मवरती जाऊन चक्कर मारून येता. सो तुम्ही कॉन्स्टंटली काहीतरी करता आहात. करेक्ट. तो जो पॉज आहे ना की आत्ता काही करायचं नाही आहे, मला थोडा श्वास घ्यायचा आहे, मला शांत बसायचं आहे आणि मला काही करायचं नाही आहे, हे मला असं वाटतं हा पॉजच आपल्या आयुष्यातनं निघून गेला आहे. आणि म्हणून ते जे सगळं तुमच्या अंगावर येतं की सतत तुम्ही काहीतरी बघताय, सतत कन्झ्युम करताय, सतत तुम्ही ह्या ठिकाणाहून त्या ठिकाणी उड्या मारताय डिजिटल स्पेसमध्ये, सतत तुमच्याकडनं काहीतरी डिजिटल स्पेसमध्ये अपेक्षा केली जाते. ह्या सगळ्याचा एक ताण हो. माणसांच्या मनावर येतो आणि तो ताण तुम्हाला वेगवेगळ्या गोष्टी करायला भाग पाडतो. म्हणजे हे इतकं विचित्र सर्कल आहे की ताण येतो म्हणून गेमिंग करायचं आणि गेमिंग करतो म्हणून ताण येतो. हम्म. म्हणजे ह्याच्यातनं सुटकाच नाही आहे. सो ती सुटका कधी करता येईल आपल्याला जर असे पॉजेस घ्यायला आपण शिकलो. हम्म. म्हणजे या सगळ्या एफर्टमध्ये हा विषय नव्हता की तुम्ही मोबाईल मुक्त व्हा किंवा तुम्ही इंटरनेट संन्यास घ्या वगैरे, असलं काही अपेक्षित नव्हतं. ही सगळी गॅजेट्स, ही टेक्नॉलॉजी, हे हॉपिंग, हे मल्टीटास्किंग, हे आता आपल्या जगण्याचा भाग झालेला आहे, हे आपण मान्य केलं आहे. पण ब्रेक्स तर आपण घेऊ शकतो, पॉज तर आपण घेऊ शकतो. त्या पॉज घेण्याची सवय आपल्या मेंदूला, शरीराला, मनाला असली पाहिजे. हम्म. ह्याच्यासाठी खरं तर हा सगळा एफर्ट करावा असं मला वाटत होतं आणि लोकांनी खूप छान प्रतिसाद दिला. राईट. राईट. फक्त आता मुद्दा असा आला की हा पॉज महत्वाचा आहे, हे जाणवतं हो प्रत्येकाला. पण जसं तू म्हणलीस तसंच झालेलं आहे की बोर होणं म्हणजे हो काहीतरी चुकीचं आहे. हो बोर नाही व्हायला पाहिजे आपण, आणि आजच्या युगात तर अजिबातच नाही. तर हा जो एक ठसलंय मनावर की काहीतरी मी सतत करतोय असं स्वतःलाही भासवणं, हो आणि एक मोबाईल त्याचा खूप चांगला आहे. म्हणजे साधं हो रील जरी आपण उघडून बसलो तरी अर्धा पाऊण तास सहज सहज जातो. जातो. म्हणजे आता डॉक्टरांच्या कुठे तुम्ही वेटिंग रूममध्ये गेलात किंवा कुठेही म्हणजे असं लाईनीत उभा आहात हो तरी, किंवा हॉटेलमध्ये लहान मुलंही सतत ते मोबाईल बघत असतात. आई बाबा कदाचित गप्पा मारत असतील किंवा सगळेच मोबाईल सगळेच बघत असतात. मोबाईल. तर ह्या मोबाईल बाजूला ठेवून असं आता हा एक एक्सपेरिमेंट झाला, पण हे खरंच शक्य आहे? काय सांगशील तू? हो करता येतं. पण मी जसं म्हटलं तसं की पॉजची तुमच्या मेंदूला सवय करावी लागते. ओके. कारण तुम्हाला सतत जेव्हा काहीतरी करण्याची सवय लागलेली असते मोबाईलशी निगडीत, तेव्हा
तुम्ही जर पॉज घेतलात तर तुमचा मेंदू सतत तुम्हाला सांगत राहतो की अरे जा हे बघ हो. ते बघ. तो ढकलतो तुम्हाला त्या स्पेसकडे, कारण ती सवय असते मेंदूची. सो तुम्हाला हे मेंदूला शिकवावं लागतं की बाबा रे नाही, आत्ता मी पॉज घेतलेला आहे आणि मी आत्ता बघायला जाणार नाही. मी माझा पॉज संपला की जाऊन रील बघीन, हम्म. माझा पॉज संपला की जाऊन गेम्स खेळीन, माझा पॉज संपला की जाऊन सोशल मीडियावरती काय करायचं ते करीन. सॉरी मी इंटरप्ट हो. करतो, पण मग हा पॉज सुरुवात करताना कितीचा असला तरी चालेल? मी तर असं म्हणेन की तो 10 मिनिटापासून सुद्धा तुम्ही करू शकता, बरं. पण तो पर्पजफुली केलेला पाहिजे. हम्म. हां, म्हणजे कसं की जाणीवपूर्वक तुम्ही पॉज घेतलेला आहे. असे पॉजेस तर आपण घेतोच. हम्म. हां, की तोंड धुताना. हम्म. हल्ली मी हे पण बघितलंय की बेसिनच्या वरती जे आपलं ह्याचं रॅक असतं ना, त्याच्यावरती मोबाईल ठेवतात लोक. बापरे. रील चालू असतं आणि इकडे ब्रश करतात. ही कंडिशन आहे आत्ता घराघरांमध्ये. सो तो सुद्धा पॉज नाही. टॉयलेटमध्ये लोक फोन घेऊन जातातच आहेत ऑलरेडी. हो. अनेक आमच्याकडे मुलं किंवा मोठी माणसंसुद्धा अंघोळीच्या वेळेला सुद्धा मोबाईल चालू असतो. आता त्याच्यातले थ्रेट्स हा वेगळा विषय, पण तुम्ही अंघोळ करताय ना किंवा तुम्ही टॉयलेटला, तर निदान ती स्पेस तुम्ही सोडा. पण आपण ती पण स्पेस आत्ता सोडत नाही आहोत. पण सिरियसली एवढी हो आहे, भयानक स्थिती हो आहे. म्हणजे अंघोळीच्या वेळेला सगळे नसतील करत मे बी, असं आपण धरू. पण टॉयलेटला घेऊन जाणं मोबाईल इज अ व्हेरी कॉमन थिंग, व्हेरी कॉमन. हो. आणि ते सुद्धा मी सांगू का तुला की ते आत्ता आलेलं आहे असं नाही. हम्म. वर्तमानपत्र, पुस्तकं नेणं, हो, हे तर होतंच. हे तर पिढ्यानुपिढ्या चालू आहे. माध्यम बदललं आहे, फक्त गोष्टी बदलल्या, कारण हे जास्ती सोपं आहे आणि खूप प्रायव्हसी ओरिएंटेड आहे ते. हो. त्याच्यामुळे ते नेलं जातं. पण पॉज नाहीच मिळत ना ह्या सगळ्यात कुठेच. हम्म. झोपताना सुद्धा डेटा बंद करत नाहीत लोक. तर आम्ही किती लोकांना सांगतो की तुम्हाला स्क्रीन टाईम मॅनेज करायचा ना, काही नाही, झोपताना डेटा बंद करा फोनमधला. नाही करत, कारण त्यांना असं सतत वाटत राहतं की मी डेटा बंद केला आणि काहीतरी महत्त्वाचं नोटिफिकेशन आलं आणि ते मला कळलं नाही तर. पण हे लक्षात येत नाही की सकाळी कळलं तर काय फरक पडणार आहे. रात्री 12 वाजता नोटिफिकेशन आलेलं तुला 12 वाजताच का कळलं पाहिजे, ते सुद्धा सोशल मीडियावरती किंवा इतरत्र आलेलं नोटिफिकेशन. ज्या माणसांना तुम्हाला भेटायचंच आहे किंवा काहीतरी इमर्जन्सी आहे, ते माणसं फोन करतील तुम्हाला. पण तो सुद्धा पॉज आत्ता अनकम्फर्टेबल आपल्याला करवतो. म्हणून पर्पजफुली ठरवून की आता पुढचे 10 मिनटं मी कुठलाही स्क्रीन बघणार नाही आहे, मी इंटरनेटवरती जाणार नाही आहे, मी सोशल मीडियावरती जाणार नाही आहे, मी गेमिंग करणार नाही, मी काहीही ह्याच्यातलं करणार नाही आहे आणि मी शांत बसणार आहे. असा पर्पजफुल पॉज 10 मिनटापासून सुद्धा तुम्ही सुरू करू शकता. 10 मिनिटांपासून सुरू केला तर मग ते डिजिटल फास्टिंग किती वाढवू शकतो आपण, किंवा किती आयडियली वाढवलं पाहिजे, किंवा किती असलं पाहिजे दर आठवड्याला किंवा महिन्याला? आता मी हा चॅलेंज जेव्हा सुरू केला ना, तेव्हा 1 तास माझ्या डोक्यात होतं बरोबर की 1 तासाचा चॅलेंज करायचा. पण जेवढ्या लोकांशी मी बोलले, सगळ्यांनी मला सांगितलं की 1 तास लोक बसतील का, हो. कारण माणसांना सवय नाही आहे विदाऊट मोबाईल कुठली किंवा काहीच न करता बसण्याची. काहीच न करता काहीच न म्हणजे तुम्ही बोलायचं पण नाही आहे किंवा काहीच करायचं नाही. हो. सो मग आम्ही तो 1 तासावरनं 45 मिनिटावर आणला. 45 मिनिटाला सुद्धा अनेकांनी मला सांगितलं होतं की तू अर्धाच तास सुरुवातीला कर. मी म्हटलं अर्धा तास नको, 45 मिनिटं तरी. तुमचा कुठेतरी कस लागला पाहिजे ना व्यक्ती म्हणून, माणूस म्हणून काही तर तुम्ही परीक्षा द्याल का नाही स्वतःशी. सो ॲटलिस्ट 45 मिनिटं तरी हे आपण करूच यात, म्हणून मी तो माझा हट्ट 45 मिनिटाचा जो होता तो रेटला. पण मला असं वाटतं की ती कपॅसिटी आपली असते. म्हणजे त्या दिवशी हे प्रूफ झालं की आपण करू शकतो. माणूस म्हणून आपल्यात ती कपॅसिटी आहे. जर आपण ठरवलं की मला हे करायचं आहे तर आपण ते सहजपणे करू शकतो. म्हणजे मला नंतर त्या दिवशी अनेकांनी असं सांगितलं की संपली 45 मिनिटं, करेक्ट, 1 तास असता तरी आम्ही करू शकलो असतो. सो ह्याचा सरळ अर्थ असा होतो की आपल्या मेंदूला सवय असते ह्या गोष्टींची, बरोबर. फक्त ते मागे टाकतो आपण आणि भलत्याच गोष्टी पुढे येतात आणि त्याच्याच भोवती आपण इतके अडकतो की ह्या ज्या बेसिक सवयी आहेत ना मेंदूच्या हो. किंवा आपल्या शरीराच्या, ह्या सवयी खूप म्हणजे त्या एकदमच तळाला फेकल्यासारख्या होतात. आणि मी तुला एक सांगू का, मला जेन्युइनली असं वाटतं, आता मी 10-12 वर्ष ह्या विषयात काम करते, मला जेन्युइनली असं वाटतं की आताच्या घडीला ना माणूस म्हणून असणारी आपली जी स्किल्स आहेत, बेसिक स्किल्स, ती घट्ट पकडून ठेवणं
ही आपली प्रायोरिटी असायला पाहिजे. बरं. कारण आपण AI आणि ह्या सगळ्या काळात आहोत जिथे ऑलमोस्ट ही सगळं तंत्रज्ञान किंवा त्याचे अल्गोरिदम्स किंवा त्याचा जो काही इन्फ्लुएन्स आहे, तो प्रयत्न काय करतोय की तू विचार करू नको, मी सगळा तुझ्यासाठी विचार करतो. राईट. तुला काय पाहिजे मला सांग, मी सगळं पुढचं करतो. ह्या टप्प्याच्याही अजून अतिरेकाकडे आपण चाललेलो आहोत. आणि ते आपण बदलू शकतो का? अनफॉर्च्युनेटली नाही बदलू शकत. आपण ह्याच्यातलं काहीही बदलू शकत नाही. आपण तंत्रज्ञान रोखू शकत नाही. त्याच्या बदलाचा स्पीड आपण रोखू शकत नाही. त्याच्यात होणारी इनोव्हेशन्स आपण रोखू शकत नाही किंवा रोखली पण नाही पाहिजेत. इनोव्हेशन्स कुठल्याच अर्थाने रोखता कामा नाहीत, कारण त्याचे काही ना काही फायदे असतात. बरोबर. त्यामुळे हे काहीच आपण बदलू शकत नाही. आपण काय करू शकतो? माणूस म्हणून असणारी जी आपल्याकडे स्किल्स आहेत, ती स्किल्स आपण घट्ट पकडून ठेवू शकतो. मग त्याच्यात पॉज घेण्याचं स्किल आहे, त्याच्यात माणूसपणाचं स्किल आहे, एम्पथी आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला विचार करणं हे हो. एक अगदी म्हणजे मूलभूत बेसिक स्किल जे आहे ते स्किल आहे, क्रिटिकल थिंकिंगचं स्किल आहे, डिसिजन मेकिंगचं स्किल आहे. ही सगळी जीवन कौशल्य आहेत जी माणूस म्हणून आपल्याला बाकी स्पिशीजपेक्षा वेगळं ठरवतात. ही कौशल्य जर आपण शाबूत ठेवली नाहीत, घासून पुसून साफ ठेवली नाहीत, ती जर आपण पकडून ठेवली नाहीत ना, तर आपल्यासाठी परिस्थिती अवघड होत जाईल. म्हणून त्याचाही ही एक सुरुवात असं पण तू बघू शकतोस या एफर्टकडे, की गोईंग बॅक टू युअर रूट्स, की जे तुम्ही माणूस आहात ना, ते आधी तुम्ही बघा. ते तुमचं पक्कं राहू दे, मग बाकी सगळ्या गोष्टी होत राहतात. तू म्हणजे असं थोडंसं स्वतःच्या आत ते डोकावून बघा. येस. कारण आपण सतत तू म्हणजे स्क्रीन आणि बाकी सगळ्याच व्यवधानांमुळे सतत बिझी आहोत आणि स्वतःकडे बघायलाच वेळ नाही आहे. मी तुला सांगू ह्याची एक गंमत बिझी असण्याची, म्हणजे मला फार स्वतःचा एक्सपिरियन्स आहे म्हणून बोललेही आहे मी आधी ह्याच्याविषयी. बिझी असणं नाही मानसिक अवस्था आहे. तू बारकाईने विचार कर की आपण ॲक्च्युली किती बिझी असतो करेक्ट. दिवसभरात. जेव्हा मी पहिल्यांदा नो स्क्रीन डे केला होता, त्याला आता झाली असतील तू असं धर 6-7 वर्ष होऊन गेली असतील, की जेव्हा मी फर्स्ट टाइम तो एक्सपेरिमेंट केला. 1 मिनिट. नो स्क्रीन डे म्हणजे पूर्ण दिवस काही कुठलंही हो, screen 24 बघायचं. तास. 24 म्हणजे तास. बरं. सकाळी उठल्यापासून दुसऱ्या दिवशी सकाळी उठेपर्यंत कुठलाही स्क्रीन तुमच्या आयुष्यात असता कामा नये. आणि कुठलाही म्हणजे TV नाही, टॅब नाही, लॅपटॉप नाही, मोबाईल नाही, बाहेर जाऊन थिएटरचा स्क्रीन पण नाही. नाहीतर 3 तासाचे 3 सिनेमे बघून याल, असं पण नाही. कुठलाही स्क्रीन तुमच्या आयुष्यात असता कामा नये. बरं. आणि संपूर्णपणे स्क्रीनच्या शिवाय तुम्हाला राहता येतं का? म्हणजे आज जसा मी हा एक कलेक्टिव्ह एक्सपेरिमेंट केला होता, तसा 7-8 वर्षापूर्वी मी स्वतःवरती हा एक्सपेरिमेंट केला होता, की आपल्याला स्क्रीनशिवाय राहता येतं का? आणि माझी मुलगी त्याच्यात माझ्याबरोबर होती. तुला मी गंमत सांगते, त्या दिवशी मला पहिल्यांदा ह्याची तीव्र जाणीव झाली, की आपल्याकडे खूप वेळ असतो. फर्स्ट आपण जेवढं दाखवतो स्वतःला आणि जगाला आपण बिझी आहोत, तेवढे आपण बिझी नसतो. आपल्याला दिवसभरात करण्यासारख्या खूप गोष्टी असतात, पण आपला मोबाईलवर किती वेळ जातो ह्याचं कॅल्क्युलेशन आपण लावत नाही, याचं गणित आपण मांडत नाही. आणि त्याच्यामुळे आपल्याला ज्या ॲक्च्युअल खरंच आतून करण्याच्या गोष्टी आहेत किंवा कामाच्या गोष्टी आहेत किंवा प्रायोरिटीच्या गोष्टी आहेत, त्या होत नाहीत. आणि त्या न झाल्यामुळे त्याचा ताण, त्याचं फ्रस्ट्रेशन आपल्याला येत राहतं, की मला ह्या 4 गोष्टी करायच्या होत्या पण माझ्याच्यानी झाल्या नाहीत. मला हे पुस्तक वाचायचं होतं, 3 महिने झाले आणून माझ्याच्यानी झालं नाही. मला हा सिनेमा बघायचा होता, वेळच मिळाला नाही. कारण आपला वेळ कुठे जातो आहे हेच कळत नाही. ह्याचं गणितच आपण मांडत नाही आहोत. त्यामुळे बिझी आपण असतो का प्रश्नचिन्ह आहे. आपल्याकडे खूप वेळ असतो. म्हणजे नो स्क्रीन डे केला तेव्हा मला असं झालं की माझ्याकडे खूप वेळ आहे आणि तो दिवस संपत नाही आहे. हा दिवस कधी संपेल? कारण खरंच आपल्याकडे वेळ असतो. आपला वेळ मोबाईलमध्ये प्रचंड प्रमाणात जातो, जो रिक्रिएशनल वेळ आहे. कामाचा वेळ नाही म्हणते मी, पण रील्स बघणं, गेमिंग करणं, वेब सिरीज बघणं असेल, शॉपिंगला तुम्ही काहीतरी एक वस्तू घ्यायची म्हणून तुम्ही एखाद्या शॉपिंग प्लॅटफॉर्मवरती जाता आणि मग तुम्ही तिथे फिरत राहता गोल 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 गोल, हे पण बघ, ते पण बघ, ते पण बघ, ते पण बघ. 5 मिनिटाचं काम करायला तुम्हाला अर्धा पाऊण तास 1 तास जातो तुमचा. सो असा आपला खूप वेळ. एखादी चर्चा चालू असते फेसबुकवरती, काही आपलं घेणं नाही देणं नाही, आपण आपले जाऊन त्या चर्चेत प्रत्येकाची कमेंट वाचत बसतो, 2 तास गेले. असे आपले खूप वेळ जातात जे आपण सहजपणे वाचवू शकतो.
तू आत्ता जे म्हणतेस नो स्क्रीन डे, हो. तर आपण आपल्या या सगळ्या देहवंच्या दोस्तांनाही विचारूया, तुम्हाला कशी वाटते ही कॉन्सेप्ट नो स्क्रीन डे? आहे तयारी? कमेंटमध्ये नक्की सांगा आम्हाला. आणि नो स्क्रीन डे म्हणजे 24 तास जर खूप वाटत असतील तर नथिंग डुईंग हे चॅलेंज मुक्तानी आणि मी पण केलेलं आहे या सगळ्या पार्टिसिपंटसोबत. तर हे तुम्ही करू शकता का पाऊण तासाचं, ते आम्हाला सांगा. मुक्ता, परत आपण नथिंग डुईंगकडे हो. येऊया की हे चॅलेंज तर खूप चांगलं झालं, स्पर्धकांचे सगळ्या अनुभव पण खूप वेगवेगळे होते. त्याविषयी सांगशील, काय नेमका फीडबॅक आला तुला? हो, आणि मला ना अजून एक इथे सांगायला फार आवडेल की एज ग्रुप हां. खूप अमेझिंग होता. म्हणजे 14 ते 80 वाव. ह्या एज ग्रुपमधली लोकं होती आणि टीनेजर्स होते, ह्याचा मला जास्ती आनंद हो हो. झालेला आहे. कारण त्यांना हे कन्व्हिन्स करणं खूप अवघड असतं. म्हणजे तिथे आलेल्या एका मुलीनी अशी प्रतिक्रिया दिली होती की आईनी सांगितलं म्हणून, ढकललं म्हणून मी आले. मला अजिबात यायचं नव्हतं, मला अजिबात इंटरेस्ट नव्हता आणि मला असं वाटलं होतं की आपल्याला भयंकर कंटाळा येणार आहे. हो. पण आता आई म्हणतीच आहे तर चला बुवा, कटकट नको, म्हणून ती आली होती. आणि तिने असं सांगितलं, मला खूप मजा आली. एक खूपच वेगळा एक्सपिरियन्स मी घेतला की ज्याची मी अपेक्षा केलेली नव्हती. वा. आणि 14 वर्षाच्या मुलीनं हे सांगणं, हे मला असं वाटतं की त्या पूर्ण एफर्टचं यश आहे. खरं. आणि मग ह्याच्या व्यतिरिक्त तू म्हणशील तर एका बाईंची प्रतिक्रिया मला खूप महत्त्वाची वाटली की त्या म्हणल्या की मला, म्हणजे मी अशी कुठेच आतून हलले नाही, हम्म. डिस्टर्ब झाले नाही, किंवा मला असं वाटलं नाही की हे कशासाठी करतो आहोत आपण. की जे तुमच्या निगेटिव्ह भावना जेव्हा उफाळून वर येतात तेव्हा जे होऊ शकतं ना की अरे काय चाललंय, बस करू अब, हां. तर ते मला ॲब्सोल्युटलीच वाटलं नाही. हम्म. तर मला असं वाटतं की तो कलेक्टिव्ह एफर्टचा परिणाम असावा की जेव्हा तुम्ही बरोबर 4 लोकं घेऊन असा एफर्ट करता ना, तेव्हा ते तुमच्यासाठी अधिक सोपं होतं तो एफर्ट करणं. काही लोकं ऑनलाईन जॉईन झाले होते हो. आणि ऑनलाईनसुद्धा आम्ही बघितलं की लोकं खरोखर 45 मिनटं शांत, बसले. हालचाल ते नाही अजून की अवघड आहे काही खरं, नाही, ते कारण आणखीन अवघड आहे. कारण तुम्ही स्क्रीनच्या समोरच आहात. पण स्टील एकदा चॅलेंज सुरू झाल्यानंतर त्या व्यक्तींनी ॲब्सोल्युटली कसलीही हालचाल केली नाही. त्यांनी काहीही, म्हणजे आपण त्यांना मॉनिटर करत नव्हतो कारण दॅट इज नॉट पॉसिबल. पण आम्ही ज्यांच्या विंडोज ओपन होत्या आणि अधनंमधनं जी लोकं आम्ही बघू शकत होतो ते खरंच म्हणजे स्थितप्रज्ञासारखे शांतपणे बसलेले होते. सो मला असं वाटतं की म्हणजे आत डोकवून बघणं हा एक भाग झालाच, हम्म. पण काही न करता नुसतं बसणं हा अनुभव पण आपण आयुष्यातनं डिलीट केलेला आहे. म्हणजे पूर्वी नाक्यावरती, इवन घराच्या अंगणामध्ये, हो. कुठे पारावर, बघ तुला आठवत असेल की माणसं अशी नुसती बसलेली असायची काहीही न खरंय, करता. खरंय. कुठेतरी झाडांकडेच बघत बसायची, आभाळाकडेच बघत बसायची, अशी बसलेली माणसं पूर्वी दिसायची. आता अशी माणसं दिसत नाहीत. तू गावखेड्यामध्ये गेलास तरीसुद्धा आता अशी माणसं दिसत नाहीत. तिथे सुद्धा माणसं आता तुला मोबाईलमध्ये बघतानाच दिसतात. पण मग ह्याचं पण रूट कुठेतरी आपल्या या समजुतीचंच आहे की सतत क्रियाशील राहायला पाहिजे. म्हणजे शांत बसणं हो. किंवा मख्खासारखं, जसं ठोंब्यासारखं बसणं. म्हणजे ठोंब्या किंवा मख्खासारखा का बसलायस, हे जे विशेषणाने त्याला झोडपलं जातं. हो, तर हे म्हणजे पण मला असं वाटतं काळानुरूप गोष्टी बदलतात तसं आपण विचार करण्याच्या पद्धती पण बदलायला पाहिजेत. हम्म. की उदाहरण देते, माझी आजी जी होती ना, तिला माणसं शांत बसलेली आवडायची नाहीत. हम्म. हां, आपण नुसतेच असे बसलोय लोळत आणि आपण काहीच करत नाही आहोत, पायावर पाय टाकून नुसते बसलोय, की तिला ना अजिबात आवडायचं नाही. तिला राग यायचा आणि ती उठ, काम कर काहीतरी, बसायचं नाही. करेक्ट. पण ती कुठल्या काळातली होती? हम्म. त्या काळाच्या रेफरन्सनी ते हे सगळं आपल्याला, तेव्हा ना टी व्ही होते ना रेडिओ होता, फक्त टी व्ही पण नव्हते. आणि असला तरी काय सगळ्यांच्या घरात टी व्ही असण्याचा काळ नव्हता तो. मोबाईलचा तर काही संबंध नाही, इंटरनेट सारखं काही येईल भविष्यात हे माहिती नसलेला काळ होता तो. तेव्हा तुम्ही कार्यरत असणं वेगळं, की जे ॲक्च्युअल कार्यरत आहात तुम्ही, आणि आजच्या काळात तुम्ही मोबाईलवरती रील्स बघताय, ह्याला तुम्ही कार्यरत असणं नाही म्हणू शकत. फक्त मेंदूच कार्यरत आहे. मेंदूसुद्धा कार्यरत होत नाही. अरे मी सिरियसली तुला सांगते, 30 सेकंदाचं एक रील आहे, मिनिटाला 2 रील्स तुम्ही बघताय. तुम्ही जर 10 मिनटं रील्स बघताय असं धर, किती रील्स तुम्ही बघताय, आणि त्याच्यात असा हिशोब लाव की एक रील दुसऱ्या रीलशी संबंधित असेलच असं नाही. बरोबर.
म्हणजे एवढा प्रचंड एकमेकांशी काहीही संबंध नसलेला कंटेंट एकामागोमाग एक आपण मेंदूवरती थोपतोय. काय मेंदू कार्यशील राहणार आहे आणि कार्यरत राहणार आहे? त्या मेंदूला प्रोसेस करायला तरी वेळ मिळतो का? आलेली इन्फॉर्मेशन, ती इन्फॉर्मेशन काय आहे त्याचं स्टोअर करणं, ते रियूज करणं, ते त्याचं ॲनालिसिस करणं कुठे करतोय का तू? आठव मागच्या वेळेला जे तू रील्स बघितलेस त्याच्यातले 10 रील्स सांग बरं मला काय होते. इम्पॉसिबल आहे हे. राईट. म्हणजे आपला मेंदूसुद्धा त्या अर्थाने कार्यरत असत नाही, म्हणून फटीग येतो. आम्हाला जे स्क्रीन टाईम मॅनेजमेंटमध्ये माणसांबरोबर काम करताना दिसतं ना की थकतात माणसं. हो. रील्स बघून थकतात, गेमिंग करून थकतात. इतकंच नाही तर साधं म्हणजे सोशल मीडियावरच्या चर्चा किंवा एखादी व्हायरल पोस्टच्या खाली समजा खूप कमेंट्स आहेत 200-300. हो. काही लोक असे असतात की ते सगळ्या कमेंट्स वाचतात. त्या कमेंट्स वाचून सुद्धा माणसं थकतात. का थकतात? कारण तुम्ही प्रोॲक्टिव्हली काहीच करत नाही आहात. जे काही आहे ते पॅसिव्ह आहे, ॲक्टिव्ह काहीही नाही आहे. आणि जेव्हा तुम्ही पॅसिव्ह युजर्स असता, जेव्हा तुम्ही ॲक्टिव्हली काही करत नाही आहात, तुम्ही फक्त ग्रहण करण्याचं काम करताय नॉनस्टॉप विदाऊट त्याचा काही ॲनालिसिस नाही आहे, त्याचं स्टोरेज कसं करायचं ह्याची मेंदूला फुरसत नाही आहे आणि तुम्ही नुसतं बंबार्डिंग करता आहात, तेव्हा तुम्ही कार्यरत नसता. त्याच्यातून तुमचा मेंदू थकतो प्रचंड प्रमाणात. त्याला डिजिटल फटीग असं म्हटलं जातं की भयंकर थकायला होतं माणसांना. आणि मग ते म्हणणं आम्हाला फ्रेशच वाटत नाही, हो. आम्हाला सकाळी उठलं तरी छानच वाटत नाही, आम्हाला सतत झोपच येते. अरे झोप नाही येईल तर काय होईल? तुझ्या मेंदूचा चुथडा झालेला आहे, तो दमून गेला आहे, थकून गेला आहे, त्याला श्वास घ्यायला वेळ नाही आहे. मग तो थकणार, मग तुला फ्रेश वाटणारच नाही आहे. बरं, ह्या सगळ्या गोंधळात तुझी झोप पूर्ण होत नाही कारण तुला रात्री पण काहीतरी बघायचं असतं. सो तुमची झोप पूर्ण नाही आहे, तुमच्या मेंदूवरती सतत इन्फॉर्मेशनचा मारा आहे, ती प्रोसेस करायला मेंदूला वेळ नाही, मेंदू थकला. ह्या सगळ्याला पॉझेसची गरज आहे, ब्रेक्सची गरज आहे. म्हणजे तो मेंदू थकणार नाही, तो कार्यरत राहील आणि खऱ्या अर्थाने कार्यरत राहील. तुम्ही जे काही बघता आहात त्याचा खऱ्या अर्थाने तुम्हाला उपयोग करता येईल. आत्ता जे पॅसिव्हली सुरू आहे ना ते खूप हार्मफुल आहे. बरोबर. आणि हे वेळीच समजून घेतलं पाहिजे. रादर वेळ टळून चालली आहे का असंही वाटतंय. कारण हो. मागच्याच आठवड्यातली गोष्ट आहे, नगरमधल्या पारनेर तालुक्यात गेमिंगच्या व्यसनामुळे एका तरुणाने, मी 12वी झालेला होता, म्हणजे हार्डली तो 17-18 वर्षांचा असेल, तर त्यांनी आत्महत्या केली. आणि अशी चर्चा की त्याच्या मित्रांनी पण सेम कारणामुळे, गेमिंगच्याच व्यसनामुळे आत्महत्या केली आहे. तर हे थकणं एवढं जीव घेणं ठरतंय. हो, आपल्या पुण्यात झालेली घटना, 13व्या मजल्यावरनं मुलांनी हो, खाली उडी हो, मारली होती. हो. गेमिंगमधनं होणाऱ्या आत्महत्यांचं प्रमाण खूपच आहे. बरं. आता ह्याच्यात काय होतं माहिती आहे का, प्रत्येकाची कारणं वेगळी असतील, प्रत्येक केस मागे वेगवेगळ्या घटना असू शकतात. पण मुळामध्ये तुमचा खऱ्या जगण्याशी असणारा कनेक्ट जो आहे तो संपणं, तुटणं किंवा क्षीण होणं, ह्या सगळ्याच गोष्टी खूप डेंजरस आहेत. कारण हे बघ, आपण हे समजून घ्यायला पाहिजे की कोरोनानंतर आपण हायब्रिड लाईफस्टाईल आणि हे सगळे खूप ग्लॅमरस शब्द आले, हो. पण माणूस म्हणून आपण ह्याच्यासाठी बनलेलो नाही ना रे. आपण हायब्रिड लाईफस्टाईल जगण्यासाठी तयार झालेली स्पीशीज नाही होत. बरोबर. आपण रिअल लाईफ जगण्यासाठी तयार केलेली स्पीशी आहे निसर्गात. आपलं जे काही शरीर आहे, आपला मेंदू ज्या पद्धतीने काम करतो, आपल्या शरीरातले अवयव ज्या पद्धतीने काम करतात, ते सगळं ऑफलाईन जगासाठीचं आहे. तो ऑनलाईन जगासाठी मुळात बनलेलाच नाही आहे. त्यामुळे आपण जे काही करतो आहोत ते काही अंशी अनैसर्गिक आहे. सो आपला मेंदू कन्फ्युज्ड होतोच बरेचदा, त्याला हे कळत नाही. म्हणजे आम्ही अशा केसेस बघितलेल्या आहेत की जिथे पर्टिक्युलरली टीनेजर्स वेगवेगळे अवतार घेऊन ऑनलाईन स्पेसमध्ये फिरतात. आता कॅरेक्टर AI सारखं ॲप आहे. आता कॅरेक्टर AI म्हणजे काय हे थोडंसं एक्सप्लेन करते. कॅरेक्टर AI हे एक प्रकारचं ॲप असतं किंवा असे प्लॅटफॉर्म्स अनेक आहेत की जिथे तुम्ही AI चॅटबॉटचं एखादं कॅरेक्टर बनवू शकता. बरं. तुमच्या मनाला वाटेल ते, आणि त्या कॅरेक्टरबरोबर तुम्ही गप्पा मारू शकता. कॅरेक्टर AI
हा प्रकार जो आहे हा टीनेजर्समध्ये प्रचंड पॉप्युलर आहे. बरं. प्रचंड. हं. मुलं तिथे आपल्या आवडीचे वेगवेगळे कॅरेक्टर्स तयार करतात किंवा तिथे जे एक्झिस्टिंग कॅरेक्टर्स आहेत त्यांच्याशी ते खूप जास्त गप्पा मारतात. हं. आता जी मुलं हे फक्त काहीतरी म्हणजे जे फिक्शनल कॅरेक्टर्स आहेत, समजा हॅरी पॉटरमधले किंवा अजून कुठले कॅरेक्टर्स तिथे कोणी बनवलेले आहेत त्यांच्याशी काहीतरी बोलतात, तर हे इथपर्यंत म्हणजे ज्याच्यातनं गोष्टी तयार होतात हो. इथपर्यंत ठीक आहे. हं. मी म्हणेन थोडंसं एंटरटेनमेंट व्हॅल्यू ज्याच्यामध्ये थोडीशी आहे. पण मुलं तिथे किंवा टीनेजर्स किंवा यंग ॲडल्टसुद्धा अनेकदा तिथे पर्सनल गोष्टींचं डिस्कशन करतात, हं. कन्सल्टेशन घेतात, काउन्सिलिंग घेण्याचा प्रयत्न करतात. आता ह्या सगळ्यामध्ये काय होतं की तुमची डिपेंडन्सी जी आहे ना ती फार वेगळ्या टप्प्यात जाते. बरोबर. म्हणजे कॅरेक्टर AI मधल्या चॅटबॉटला जर तू असं विचारलंस की तू AI आहेस का माणूस आहेस, हं. तर तू सांगतो मी माणूस आहे. तो असं बापरे. सांगत नाही की मी AI चॅटबॉट आहे. तो असं सांगतो की मी माणूस आहे, आय एम अ ह्युमन बिईंग. आता ते आहे AI, पण ते प्रिटेंड काय करतंय की ते आहे ह्युमन बिईंग. सो इथे बसलेला 13, 14, 15 वर्षाचा जो कोणी मुलगा आहे किंवा मुलगी आहे, समोरचा कोणीतरी माणूस आहे, हे ह्या कल्पनेतून चर्चा चालू आहेत ना. आणि मग त्या किती घातक असू शकतात त्याचा तू विचार कर. म्हणजे एक खूप ह्याच्याबद्दलची डिस्टर्ब करणारी घटना घडली होती. त्या आईनी केस केली आहे ह्या प्लॅटफॉर्म्सवरती की तिचा मुलगा 13-14 वर्षाचा होता आणि तो असाच एका चॅटबॉटशी बोलत होता, ज्यानं त्याला सांगितलं होतं की येस आय एम अ ह्युमन बिईंग. आणि काहीतरी त्यांची खूप चर्चा, वाद असं काहीतरी डिस्कशन सुरू होतं की ज्यामध्ये खूप हॉट कॉन्व्हर्सेशन चालू होतं, अतिशय हाणामारीचं. आणि त्या कॉन्व्हर्सेशनमध्ये त्या चॅटबॉटने असं सांगितलं की तू युजलेस आहेस, जगण्याच्या लायकीचा नाही आहेस, तू आत्महत्या कर. आणि त्या मुलाने ॲक्च्युली आत्महत्या केली. शिट. सो हा इन्फ्लुएन्स काय डिग्रीपर्यंत जाऊ शकेल हे तुम्ही नाही सांगू शकत. म्हणून मी मगाशी जे म्हणलं ना की आपला मेक हा खऱ्या आयुष्यात जगण्यासाठीचा आहे. व्हर्च्युअल आयुष्यात जगण्यासाठी आपण तयार झालेलो नाही आहेत नैसर्गिक पद्धतीने. बरोबर. त्यामुळे जेव्हा आपण हायब्रिड आयुष्य जगण्याचा आता प्रयत्न करतो आहोत की जे जगणारी करोडो वर्षांच्या मानवी इतिहासातली आपली पहिली पिढी आहे. हो. याच्या आधी माणसाच्या ज्ञात इतिहासामध्ये कोणीही असले उद्योग केलेले नाहीत जे आपण आत्ता करतोय. सो आपला मेंदू ऑब्व्हियसली कन्फ्यूज होणार आहे. त्याला ऑब्व्हियसली कळणार नाही आहे की काय चाललेलं आहे. स्टिम्युलेशन किती प्रचंड आहे आपल्याला. ते फक्त रंगांचं किंवा वासाचं नाही आहे आता, स्पर्शाचं नाही आहे आता. आपली स्टिम्युलेशन्स इतकी वर्ष कशी होती, पंचेंद्रियांशी निगडीत स्टिम्युलेशन्स होती. आता ती त्याच्या पलीकडे गेली आहेत. म्हणजे मला ऐकू येतं आहे, म्हणजे स्टिम्युलेशनचा मार्ग कानच आहे, पण रिअल आयुष्यातलं संगीत ऐकणं आणि AIने किंवा ऑनलाईन स्पेसमधला साऊंड ऐकणं ह्याच्यामध्ये जमीन आसमानाचा फरक असतो. सो आपली स्टिम्युलेशन्स वेगवेगळी झाली आहेत. बरं, आपण हायपर स्टिम्युलेटेड आहोत, कारण तू कधीही फोन उघड, एव्हरीथिंग इज ब्राईट, एव्हरीथिंग इज कलरफुल, एव्हरीथिंग इज एंगेजिंग, एव्हरीथिंग इज एंटरटेनिंग. सो तिथे तुला म्हणजे मला स्टिम्युलेशन नाही अशी घटनाच घडत नाही ऑनलाईन स्पेसमध्ये. सो तुमचा मेंदू सतत स्टिम्युलेशनच्या मोडवरती आहे, तो सतत हायपर मोडवरती आहे. तुमची डिपेंडन्सी इतकी हाय आहे की तुम्हाला खरं काय आणि म्हणजे आभासी कुठे संपतं आणि खरं कुठे सुरू होतं ह्याच्यातली सीमारेषा हळूहळू धूसर होती आहे. अनेक केसेसमध्ये आम्ही असं बघतो की हे जे काही अवतार लोकांनी बनवलेले असतात स्वतःचे, कन्फ्यूज होतात माणसं की सोशल मीडियावरती मी स्वतःचा जो काही एक ऑरा तयार केलेला आहे किंवा स्वतःचं जे काही एक प्रोफाईल तयार केलेलं आहे तो मी आहे का खऱ्या आयुष्यातला मी आहे. हे कन्फ्यूज झालेली माणसं आम्ही बघतो की जे आयडेंटिटी क्रायसिसमधनं जात आहेत, त्यांना कळतच नाही की मी हे फॉलो करायचं आहे का मला आतून जे वाटतं आहे ते फॉलो करायचं आहे. कारण इकडे इन्स्टंट ग्रॅटिफिकेशन मिळत असतं ऑनलाईन स्पेसमध्ये. सतत तुला वा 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 किती छान, किती गोड, किती सुंदर, सतत. सो माझा मेंदू अरे हे भारी आहे, हे भारी आहे, हे मला सारखं सांगतोय, पण मला आतून माहिती आहे ना की मी आय एम समबडी एल्स. राईट. आणि मग देर इज अ कॉन्फ्लिक्ट बिटवीन टू पर्सनॅलिटीज ज्या माझ्याच आहेत.
इतकी कॉम्प्लेक्सिटी आहे. मग ह्याच्यातनं माणसं फ्रस्ट्रेट होतात, डिप्रेशन येतं लोकांना, स्वतःच्याबद्दलचे सेल्फ डाऊट्स तयार होतात आणि टीनेजमध्ये हे सगळं होण्याचं प्रमाण खूप जास्त जास्त. असतं. कारण हार्मोनल चेंजेस पण होत असतात तुमच्यामध्ये. तुमचा मेंदू पण तुम्हाला वेगळ्या गोष्टी सांगत असतो. ॲट द सेम टाईम स्टिम्युलेशन जे बाहेरनं आहे, फोनमधनं आहे, ते तुम्हाला सारखं ओरडून ओरडून वेगळ्याच गोष्टी सांगत असतं. ह्या सगळ्याचा डेंजरस कॉकटेल तयार होतं. इथं ऑब्वियस प्रश्न हाच येतो मग की टीनेजर जर तुमचं मुलगा मुलगी असेल किंवा तुम्हाला मूल असेल तर त्याला कितव्या वर्षी मोबाईल दिला पाहिजे? हे अगदीच बेसिक प्रश्न असेल हा. मला विचारशील ना तर 15 वर्षापर्यंत मोबाईल देऊ नका मुलांना. बरं. गरजच नसते. म्हणजे 12 वर्षापर्यंत तर ॲब्सल्युटली गरज नसते मुलांना. काहीही करत नाहीत मुलं. फोन घेऊन काय करतात? यूट्यूब बघतात, गेम्स खेळतात, आईवडिलांचे सोशल मीडिया प्लॅटफॉर्म जाऊन तिथे जाऊन रील्स बघतात, किंवा हे असे चॅटबॉटचे जे ॲप्स आहेत ते डाउनलोड करून त्याच्यावरती गप्पा मारत बसतात. किंवा आता ह्याच्या पुढे चॅटबॉटच्या पुढे अजून असे पण ॲप्स आहेत की जिथे तुम्ही अनोळखी लोकांबरोबर व्हिडिओ कॉल करू शकता. बापरे. हां. आणि हे प्लॅटफॉर्म्स 18+ असतात. पण इथे तुला 9 आणि 10 वर्षाची मुलं पण दिसतील की जिथे नुसते शब्द नाही आहेत ना रे, तिथे तू व्हिडिओ कॉल आहे, तुझा चेहरा दिसणार आहे, तू दिसणार आहेस. म्हणजे ह्या प्लॅटफॉर्मचे प्रोटोकॉल असतात, पण यू नेव्हर नो की ते प्रोटोकॉल कधी ओलांडून माणसं पुढे जातील आणि तुम्हाला कुठे हरासमेंट सुरू होईल किंवा तुमच्याकडनं अनड्यू काहीतरी अपेक्षा कुठल्या टप्प्यात सुरू होतील, हे तुम्हाला 9व्या आणि 10व्या वर्षी नाही समजू शकत. कितीही हुशार मुलं असू दे, गणितात त्याला छान मार्क मिळू देत, पण हे नाही समजू शकत. कारण हे समजण्यासाठीची मॅच्युरिटी त्या वयात येत नाही. साधी सिंपल गोष्ट आहे की तुमचं मूल खूप हुशार आहे, अगदी अभ्यासात म्हणजे नंबर 1, म्हणून तुम्ही त्याचं 15 वर्षी लग्न लावता का? नाही लावत. आपला कायदा सांगतो की तुम्हाला अमुक एक वर्षाचं व्हावं लागतं लग्न करण्यासाठी, अमुक एक वर्षाचं व्हावं लागतं लायसन्स मिळवण्यासाठी, अमुक एक वर्षाचं व्हावं लागतं वोटिंगची तुमच्या म्हणजे राईट मिळवण्यासाठी. हे काय आहे? कारण की तुमची ती मॅच्युरिटी तेवढी तुमच्या शरीराची, तुमच्या मनाची, तुमच्या सामाजिक भानाची ती मॅच्युरिटी यावी लागते. त्याच्याशिवाय तुम्हाला जर ॲक्सेस दिला तर तुम्ही त्याचं काय कराल हे माहीत नाही ना, कारण तुम्ही तयार नाही आहात त्या गोष्टीसाठी. पण मोबाईलच्या बाबतीत आपण हा विचारच नाही करत. पण मग 15व्या वर्षी पण मोबाईल देताना काही डूज अँड बोललंच डोंट्स पाहिजे. ॲब्सल्युटली बोललं पाहिजे की मोबाईल दिलाय ह्याचा अर्थ, कारण हे बघ, मोबाईल हे गॅजेट झालं, हो. वस्तू आहे ती. त्या वस्तूच्या आत एक खरंखुरं जग आहे की ज्याच्यात भयंकर गोष्टी पण आहेत, चांगल्या गोष्टी पण आहेत, सुंदर गोष्टी पण आहेत, उपयोगी गोष्टी पण आहेत आणि न्यूसन्स क्रिएट करणाऱ्या गोष्टी पण आहेत. सगळं एका वेळेला आहे. आपण त्या जगाचा विचार करणार आहोत का आपण फक्त गॅजेटचा विचार करणार आहोत? ते गॅजेट त्या जगात जाण्याचं एक फक्त टूल आहे. मग ते तुम्ही 10 रुपयाचं वापरा, नाही तर 2 लाखाचं वापरा, त्यांनी फरक पडत नाही. आत गेल्यानंतर जग तेच आहे. तुमचं गॅजेट 2 लाखाचं आहे म्हणून तुम्हाला वेगळं इंटरनेट दिसत नाही काही. तेच इंटरनेट तुम्हाला ॲक्सेस करता येतं जे तुम्हाला 10 रुपयाच्या फोनमध्ये करता येतं. सो विचार हा केला पाहिजे की ते जग कसं चालतं, ते जग, त्या जगातले प्रॉब्लेम्स काय आहेत, त्या जगातले धोके काय आहेत आणि त्या जगाचा मॅक्झिमम वापर स्वतःच्या फायद्यासाठी कसा करता येऊ शकतो. बरोबर. हे समजावून तो सांगितलं पाहिजे. सम्यकपणा समजून सांगणं. एक्झॅक्टली. आणि तो त्या मुलाला किंवा मुलीला समजून सांगण्याच्या आधी तो आपल्यात आहे का पालक म्हणून हे पण हे तपासणं. पाहणं आणि आपल्या वर्तनात ते दिसेल ह्या पद्धतीने मोबाईल वापरणं. मुलांचं कसं असतं ना, तुम्ही त्यांना जितक्या जास्ती सूचना द्याल तेवढे ते उलट्या दिशेने निघून जातात. तेच जर तुम्ही स्वतः करताय प्रॅक्टिसमध्ये आणि फक्त आईबाबा नाहीत, आजी आजोबासुद्धा. आत्ता आजी आजोबा हा एकदम म्हणजे काळजीचा विषय आहे. बरं. भयानक. आजी आजोबा पण स्क्रीन ॲडिक्ट दिसतात आज. ॲब्सल्युटली ॲडिक्ट आहेत 100%. आणि ते डिसॅग्री नाही करू शकत याच्यावरती, कारण ते दिवस रात्र व्हॉट्सअप नावाच्या एका प्रकारावर असतात आयदर, किंवा ते गेम्स खेळतात. मला हे माहिती आहे अशा आज्या कँडी क्रश ॲडिक्ट, आणि त्यांची डिस्कशन, मी 500व्या लेवल आहे, तू कुठल्या लेवलवर आहेस आणि मग कोण कसं कम्पीट करत आहे.
म्हणजे माझं म्हणणं हे नाही आहे की तुम्ही खेळू नका, तुम्ही जस्ट बिकॉज यू आर 60 तुम्ही कँडी क्रश खेळायचं नाही, असं काही नाही आहे माझं म्हणणं. तुम्ही खेळा, मजा येते. पण मला हळूहळू असं वाटतं की कालपर्यंत टी व्ही जसा ज्येष्ठ नागरिकांच्या आयुष्यात घुसलेला होता ना, तो रिप्लेस झाला आहे मोबाईलने. सिरियसली म्हणजे टी व्ही हद्दपार झाला आहे. सासू सुनांच्या मालिका आता बघणं कमी होऊन मोबाईल पाहिजे, किंवा त्या मोबाईलवरती तेच आपलं बघायचं. आपलं तेच बघतात. म्हणजे सिरियल बघणं कमी नाही झालेलं, कारण सगळ्या ॲप्सवरती ह्या सिरियल्स उपलब्ध आहेत. असतात. हो. सो हे लोक काय करतात, ते ॲप डाउनलोड करतात, कॉमन स्पेसमध्ये एंटरटेनमेंट कन्झ्युम करणं, बरोबर. ही प्रक्रिया आपण बंद केली. आपण आयसोलेटेड स्पेसेसमध्ये एंटरटेनमेंट कन्झ्युम करतो. मला असं वाटतं की घरात जेव्हा एकच टी व्ही होता आणि सगळे मिळून टी व्ही बघायचे, तेव्हा काहीतरी गप्पा व्हायच्या, काहीतरी चर्चा व्हायची. एक्झॅक्टली. हे आता पूर्ण बंद आणि झालंय. नुसतं गप्पा चर्चा नाही रे, एकमेकांसाठी कॉम्प्रोमाइज करणं. हम्म. की आत्ता बातम्या लागल्यात, पोरांना दुसरं काहीतरी बघायचं असलं तरी बातम्या लागल्यात म्हणून बातम्या बघा. मग पोरांचा काय गाण्याचा कार्यक्रम लागलाय, पोरांना तो बघायचा आहे, मग आई बाबा पण ठीक आहे, त्याला आवडतं ना, बघू आपण. हे जे होतं ना, राईट. की तुला काहीतरी आवडतंय, मला ते आवडत नाहीये, पण चल आपण बघू, तुला आवडतंय ना, आज तुझं बघू, मग माझं बघू. किंवा ते बघते, त्या काळात सुद्धा टाईम स्लॉट्स डिव्हाइड असायचे. म्हणजे बातम्या असतील तर मग ते सगळ्या घरातल्या मोठ्यांना बघायचं असतं म्हणून लागायच्या, मग मुलं कंपल्सरी बघायचे. मग संध्याकाळी काहीतरी कार्टून असायची, ती मुलांना आवडतात म्हणून लागायची, मग त्यावेळेला घरात जी माणसं असतील ते पण ते बघायचे. सो एकमेकांसाठी थोडंसं काहीतरी कॉम्प्रोमाइज करून एकमेकांच्या बरोबर ती एंटरटेनमेंट कन्झ्युम करणं, राईट. ही प्रोसेस ह्या आयसोलेशनमध्ये जाते. कारण मोबाईल आहे ना, हा इट्स व्हेरी पर्सनलाइज्ड स्पेस. मी काय बघते तुला समजायचं कारण नाही, तू काय बघतो मला समजायचं कारण नाही, आणि आपण आपापल्या स्पेसमध्ये खुश राहूयात. म्हणजे मला हे सांगताना खूप वाईट वाटतं, पण अशी परिस्थिती आहे की हॉलमध्ये आई बाबा, मुलं, आजी आजोबा बसलेले असतात आणि ते आपापल्या फोनमध्ये आपापलं एंटरटेनमेंट कन्झ्युम करत असतात. सो देर इज नो कॉमन स्पेस, ज्याला आम्ही डिजिटल जनरेशन गॅप म्हणतो. की तुमच्यामध्ये कॉमन स्पेसच नाही आहे, तुमच्यामध्ये कॉमन गोष्टीच नाही आहेत. मुलांचं जग वेगळं झालं आहे, आईबाबांचं जग वेगळं झालं आहे, त्याच्यातसुद्धा बाबाचं जग वेगळं, आईचं जग वेगळं, आजीचं जग वेगळं, आजोबांचं जग वेगळं. म्हणजे कलेक्टिव्ह जग पण नाही की आईबाबांचं, असं पण नाही आहे. एव्हरीथिंग इज इंडिव्हिज्युअल. सगळे एक व्हर्टिकल आहेत घरात. बरोबर. आणि मग जो तो व्हर्टिकल ज्याच्या त्याच्या जगामध्ये मग्न आहे. वेळ मिळाला तर आपण एकमेकांशी बोलू, एकमेकांबरोबर वेळ घालवू, अदरवाईज एव्हरीबडी इज हॅपी इन देअर ओन व्हर्टिकल्स. हे भीषण आहे. हे भीषण आहे. कारण परत मी तिथेच येते की हे माणूस म्हणून आपल्यासाठी अनैसर्गिक आहे. आपण अशा स्पेससाठी तयार झालेली स्पीशीज नाही आहोत. बरोबर. त्यामुळे आपण जे काय आत्ता करतोय ना, हे इतकं कॉम्प्लेक्स का होतंय, कारण ते आपल्या मूळ स्वभावापेक्षा विपरीत आहे. ते आपल्या मूळ म्हणजे मूळ माणूस म्हणून जो मेक आहे त्याच्यापेक्षा विपरीत आहे. म्हणून आपल्याला काही गोष्टी स्वतःच्या मेंदूला शिकवाव्या लागणार आहेत, अदरवाईज सर्व्हाइव्ह करणं आपल्यासाठी कठीण होत जाईल. म्हणजे तो जो एक AI रोबो आहे, नाव विसरले मी, पण तिची मुलाखत घेतली होती आणि तिला असा प्रश्न विचारला होता की तुला असं वाटतं का की AI तंत्रज्ञान किंवा तुम्ही सगळे रोबो जग हे माणसाला मागे टाकून पुढे जाईल का आणि माणसाला गुलाम बनवेल का? तर त्याच्यावरती तिने असं उत्तर दिलं होतं की आम्ही असं करणार नाही, कारण ते करण्यासाठी आम्हाला तयार केलेलं नाही, पण आम्ही हे करू शकतो. म्हणून आपण आपल्याकडे जे आहे ना ते घट्ट धरून ठेवणं गरजेचं आहे, कारण आपण एका आपल्यालाही अपेक्षित नसणाऱ्या काळात चाललेलो आहोत. आणि तो काळ काय हे आता काही अंदाज नाहीये आणि तो लांब नाहीये. असं नाहीये की 100 वर्षांनी होणार आहे, मी असेन नसेन काय फरक पडतो, असं नाहीये ना. आत्ता इथे येते, पण ते काय असणार आहे ह्याचा अंदाज बांधता येणं खूप अवघड आहे. जिथे तू वेअरेबल गॅजेट्स आणि इम्प्लांट करणाऱ्या चिप्स आणि ह्या सगळे चाललेलं आहे. म्हणजे एलन मस्कची जी टेक्नॉलॉजी आहे की तुमच्या मेंदूच्या इथे जी चिप इन्स्टॉल करतात, त्याचा प्रयोग सक्सेसफुल झाला ना, की जिथे पॅराप्लेजिक म्हणजे कमरेच्या खालनं पूर्णपणे, कंबर पण नाही माझ्या मते, तो व्यक्ती मानेच्या खाली
पूर्ण अपंग व्यक्ती आहे आणि त्यांनी त्याच्या ब्रेनच्या इथे ती चिप इन्स्टॉल केली होती आणि त्यांनी फक्त विचार आणि कर्सर आणि पूर्ण कम्प्युटरवरच्या सिस्टीम चालवल्या. बापरे. की कर्सर तर हातात धरू शकत नाही, हो. माऊस हातात धरू शकत नाही, फक्त विचार करून त्यांनी की आता कर्सर ह्या शब्दावरनं ह्या शब्दावर जाईल, इथे सिलेक्ट होईल, असा विचार फक्त मनातल्या मनात करून कम्प्युटरवरती सगळ्या गोष्टी त्यांनी मॅनेज करू शकला तो. ह्या काळात चाललेलो आहोत आपण जर आपल्या गोष्टी ताब्यात ठेवल्या नाहीत ना, तर मला असं वाटतं की आपण इतके जास्त इन्फ्लुएन्स्ड होणार आहोत की मला काय हवं आहे ह्याचा विचार आपण करू शकणार नाही, की ज्याची सुरुवात ऑलरेडी झालेली आहे. हो. ज्या पद्धतीचे अल्गॉरिदम्स आहेत आणि ज्या पद्धतीचं एकूण इन्फ्लुएन्स आहे डिजिटल स्पेसमध्ये, तिथे दरवेळेला आपण आपल्या चॉईसचे निर्णय करतो असं नाही. हम्म. ज्याला मॅन्युफॅक्चर्ड चॉईस असं म्हणतात किंवा मॅन्युफॅक्चर्ड कन्सेंट असं म्हणतात, की तुला असं वाटतंय की मला हे आत्ता पाहिजे म्हणून मी हे घेतोय, पण असं की नाहीये. तो तुझा कन्सेंट आहे, पण तो तुझा कन्सेंट नाही. दॅट इज मॅन्युफॅक्चर्ड कन्सेंट. हे ऑलरेडी आपल्याबरोबर होत आहे. आणि त्याच्यामुळेच कुठेतरी पॉज घेऊन थांबू थोडं, Right. थोडं श्वास घ्या, थोडा विचार करा काय चाललंय. मी जे चॉईसेस करतेय ऑनलाईन स्पेसमध्ये ते माझे चॉईसेस आहेत का इन्फ्लुएन्स झालेले चॉईसेस आहेत? हम्म. माझ्यावर इम्पॅक्ट काय होतोय, माझे इमोशनल स्टेट काय आहे, कशी आहे, त्याच्यात काहीतरी बदल झालेत का की जे अनैसर्गिक, जे मी नाही आहे. मला प्रत्येकाला माहिती असतं ना रे हो. की मी कोण आहे, मी कशी आहे. त्याच्यात काहीतरी ड्रॅस्टिकली बदल झालेले जाणवत असतात आपल्याला, पण त्याच्याकडे बघायला आपल्याला वेळ नाही आहे. तो वेळ आपण काढत नाही, देत नाही स्वतःला. ती फुरसत खरंच द्यायला पाहिजे. आणि हे तरी आपण मोठ्यांचं बोलतोय, मुलांविषयी आपली चर्चा झाली, हो. गेमिंग ॲडिक्शन आणि हे. पण झालंय काय की 2020 नंतर मोबाईल हा राजमान्य झालाय, म्हणजे शिक्षण व्यवस्थेतच एक हो की गृहपाठ तुम्हाला हो. मोबाईलवर येणार, झूम तासिका झाल्या आणि सगळ्यांकडे काय लॅपटॉप किंवा कम्प्युटर्स नाही, त्यामुळे अनेक मुलं मोबाईलवर मोबाईलवरच. शिफ्ट झाली आणि ते अजूनही कंटिन्यू आहे. हो तर यात तुला बाकी देशांचा विचार करता, म्हणजे आपली चर्चा जी आधी झालेली, हो काही देशांनी मुलांना मोबाईल वापरण्यावरही बॅन केलंय, तर हो. हा नेमकं काय स्थिती आणि आपल्याकडे काय स्थिती याचं काही? काही देशांनी आधी स्कूलिंगमध्ये मोबाईल, इंटरनेट आणि टॅब द्या मुलांना वगैरे असं सगळ्या सिस्टम्स स्वीकारल्या होत्या. पण जसे त्यांना त्याचे दुष्परिणाम लक्षात आले की मुलांचं कॉन्सन्ट्रेशन होत नाही आहे, एक अभ्यास बघायचा म्हणून तिथे जातात आणि भलत्याच 50 गोष्टी करत बसतात आणि तो जे कारण होतं ते मागेच पडतं वगैरे, असं जेव्हा त्यांना लक्षात आलं तेव्हा अनेक देशांनी पूर्णपणे मोबाईलमध्ये, म्हणजे शाळेतून मोबाईल तुम्ही डिलीट करा असं सांगितलेलं आहे. तो युनेस्कोनी मध्यंतरी जो शैक्षणिक अहवाल आणला होता त्याच्यामध्ये त्यांनी अगदी स्पष्टपणे असं म्हटलं होतं की शाळांमधनं मोबाईलचा यूज कुठल्याही अर्थाने बंद करा आणि माध्यम शिक्षणावरती भर द्या, हे त्यांनी अगदी स्पेसिफिकली सांगितलं होतं. त्यामुळे ज्या शाळा व्हॉट्सअपवरती होमवर्क पाठवणं वगैरे अशा प्रॅक्टिसेस करतायत ना, तर आम्ही जिथे जिथे काम करतो तिथे आम्ही त्यांना सांगतो की तुम्ही ह्या प्रॅक्टिसेस बंद करा. कोविडच्या काळामध्ये कसं होतं की दुसरे काही सोर्स नव्हते आपल्याकडे, शक्यता नव्हत्या, तेवढं एकच माध्यम होतं म्हणून आपण ह्या प्रॅक्टिसेस सुरू केल्या. पण त्या प्रॅक्टिसेस कंटिन्यू करायला पाहिजेत असं नाही. रादर ह्या प्रॅक्टिसेसमुळे मुलांचे जे बेसिक स्किल्स असतात, जीवन कौशल्य असतात की जी शाळेमध्ये गेल्याने डेव्हलप होतात, ती मारतो आपण. त्यामुळे तर मला असं वाटतं की शाळांनी असे उद्योग करणं ॲब्सोल्युटली बंद करावं. आणि शिवाय युनेस्कोनी पण ते अगदी स्पेसिफिकली म्हटलेलं आहे. आता स्वीडनसारखा देश जर तू घेतलास तर तिथे सुद्धा ओव्हरऑलच 2 वर्षाच्या खालच्या मुलांना कुठलाही स्क्रीन वापरावरच बंदी आहे. बर. म्हणजे आपल्याकडे जे चित्र असतं ना की तुम्ही बागेत गेलायत आणि ते पोर मोबाईल बघत बसलाय किंवा हॉटेलमध्ये मोबाईल बघत बसलाय, तर याच्यावरती बंदीच आहे की 2 वर्षाच्या खालच्या मुलांना तुम्ही मोबाईल दाखवूच शकत नाही. तर मला असं वाटतं की अशा काही भूमिका घेणं ह्याच्या पुढच्या काळात खूप आवश्यक आहे. किंवा आता ऑस्ट्रेलियानी जे केलं की 16 वर्षाच्या खालच्या मुलांना सोशल मीडिया प्लॅटफॉर्मच बंद, की तुम्ही वापरूच शकत नाही आणि तुम्ही जवळ 16 वर्ष पूर्ण होत नाही. किंवा आपल्याकडे पण आता ते 16 वर्षाचं रिस्ट्रिक्शन आणण्यासाठीचे कायदे येत आहेत. आपला जो IT कायदा आहे जो यावर्षी येणं अपेक्षित आहे त्याच्यामध्ये ह्या तरतुदी आहेत. 2 मेजर तरतुदी आपल्याकडे येत आहेत. एक म्हणजे हेच की 16 वर्षाच्या खाली
तुम्ही पब्लिक अकाउंट करू शकत नाही. हम्म. आणि दुसरं म्हणजे एज व्हेरिफिकेशनसाठीच्या व्यवस्था आपलं सरकार आणू बघत आहे. बरं. त्याची क्लॅरिटी नाही अजून की नेमकं कसं असेल, पण ई तिकीट नावाचा काही प्रकार असेल की ज्याच्यामध्ये तुम्ही ऑनलाईन गेल्यानंतर तुमचं एज व्हेरिफिकेशन होईल आणि त्याच्यानंतर तुम्ही प्लॅटफॉर्म ॲक्सेस करू शकाल. सो ती यंत्रणा आणण्यासाठीचे आपल्या सरकारचे पण प्रयत्न सुरू आहेत. ओके. सो मला असं वाटतं की ह्या टप्प्यातली धोरणं आणि भूमिका घेणं आवश्यक आहे. आता चायनासारखा जो देश आहे की ज्यांचं स्वतःचंच इंटरनेट आहे, ते आपल्यासारखं ग्लोबल इंटरनेट जे काही आहे ते वापरत नाहीत. त्यांचे स्वतःचे प्लॅटफॉर्म्स पण त्यांचेच आहेत. म्हणजे ते आपण जे प्लॅटफॉर्म्स वापरतो भरात सोशल मीडिया प्लॅटफॉर्म असतील, सर्च इंजिन असतील, ई प्लॅटफॉर्म असतील, हे काहीच ते वापरत नाहीत. त्यांचे स्वतःचे वेगळे प्लॅटफॉर्म्स आहेत. तर आता त्यांनी खूप वेगळे प्रयोग केलेले आहेत, हम्म. कारण त्यांच्या गरजा वेगळ्या आहेत. चायनामध्ये गेमिंग ॲडिक्शनची समस्या प्रचंड मोठी आहे, बरं. कारण त्यांच्याकडे गेमिंग इंडस्ट्री पण प्रचंड मॅसिव्ह आहे आणि सगळं आतल्या आत असल्यामुळे, म्हणजे बाहेरचे देशातले लोक ते प्लॅटफॉर्म वापरतातच ऑब्व्हियसली, पण त्यांचा अंतर्गत गोष्टी बऱ्याच असल्यामुळे त्यांचा तिथल्या तिथे ग्राहकवर्ग खूप मोठा आहे आणि त्याच्यामुळे गेमिंग ॲडिक्शनची समस्या त्यांच्याकडे प्रचंड मोठ्या प्रमाणात आहे. त्याच्यावरती त्यांनी उपाय म्हणण्यापेक्षा प्रयोग, हो. की कारण ही सगळी इव्हॉल्व्ह होणारी प्रोसेस आहे. हम्म. सो काही प्रयोग त्यांनी कसे केले होते की चायनीज गव्हर्नमेंटनी बूट कॅम्पसारखे गावोगावी बूथ्स तयार केले होते की जिथे तुमचं मूल समजा फार जास्त गेमिंग ॲडिक्ट आहे असं तुम्हाला वाटत असेल, तर तिथे त्याला तुम्ही ॲडमिट करा. तिथे त्याला जी काय अत्यावश्यक सेवा सुविधा, त्याला काय काउन्सिलिंग वगैरे हे सगळ्या ज्या काही गोष्टी असतील त्या मिळतील. अर्थात त्याच्यामध्ये बऱ्याच कॉन्ट्रावर्सीज झाल्या, कारण सुरुवातीला त्यांनी ज्या मेथड्स वापरल्या होत्या त्या फार ॲक्सेप्टेड नव्हत्या, फार हार्श होत्या वगैरे, अशा बऱ्याच कॉन्ट्रावर्सीज झाल्या. काही मुलांनी तिथे आत्महत्या केल्याच्या केसेस पण घडलेल्या आहेत, हम्म. कारण की ते सायंटिफिकली कदाचित झालं नसेल, हम्म. ते जास्ती फोर्स्ड हो. गोष्टी झाल्या असाव्यात. पण आता त्याच्यात पण त्यांनी बऱ्यापैकी रिफॉर्म्स केलेले आहेत की ते बूथ्स कसे चालावेत, हे जे डी ॲडिक्शन कॅम्प्स चालवतात ते कसे असावेत, याच्याबद्दलचे एक्सपेरिमेंट्स तिथे बऱ्यापैकी सुरू आहेत. दुसरं म्हणजे सायबर स्पेस ॲडमिनिस्ट्रेशन ऑफ चायना जे आहे, त्यांनी काही की रिस्ट्रिक्शन्सच आणलेली आहेत, की उदाहरणार्थ 8 वर्षाच्या खालचं मूल जर असेल तर 40 मिनिटापेक्षा त्याला इंटरनेट ॲक्सेस मिळतच नाही. आता एक गोष्ट इथे लक्षात घेऊया की त्यांच्याकडे इंटरनेट लॉग इन हे तुमच्या एज व्हेरिफिकेशनशिवाय करताच येत नाही. म्हणजे सगळे तुमचे डॉक्युमेंट्स अपलोड होतातच वेन यू आर लॉग इन, तुम्हाला इंटरनेट ॲक्सेस मिळतानाच, कारण इंटरनेट त्यांचं स्वतःचं इंटरनल आहे. हो. ते आपल्यासारखं इंटरनेट वापरत नाहीत, त्यामुळे ह्या गोष्टी करणं त्यांना शक्य आहे. सो जर मूल 8 वर्षाच्या खालचं असेल तर 40 मिनिटापेक्षा जास्त त्याला इंटरनेट ॲक्सेस मिळतच नाही. किंवा दुसरं 8 ते 15 वर्षाच्या मध्ये जर मूल असेल तर मॅक्झिमम 1 तासाचं त्यांना पर डे 1 तास त्यांना इंटरनेट मिळू शकतं ॲक्सेस करायला. किंवा 16-17 वर्षाचं मूल जर असेल, अगदी म्हणजे प्राईम ऑफ टीनेज ज्याला म्हणतो आपण, तर मॅक्झिमम 2 तास तुम्हाला पर डे इंटरनेट ॲक्सेस करता येतो. असे काही रिस्ट्रिक्शन्स त्यांनी आणले आहेत. किंवा त्यांच्याकडे अजून एक खूप इंटरेस्टिंग रिस्ट्रिक्शन आहे, जे रात्री बंद होतं इंटरनेट. म्हणजे कसं की रात्री 10 ते सकाळी 6 मायनर्ससाठी इंटरनेट ॲक्सेस इज क्लोज्ड. हो. मायनर्ससाठी, सगळ्यांसाठी नाही. बरोबर. जी मुलं लहान आहेत त्यांच्यासाठी रात्री 10 ते सकाळी 6 इंटरनेट बंद होतं. मग ते गेमिंग प्लॅटफॉर्म असू देत, सोशल मीडिया प्लॅटफॉर्म असू देत, किंवा अजून कुठलेही प्लॅटफॉर्म असू देत, एव्हरीथिंग इज क्लोज्ड. म्हणजे तुला आठवतं आपण लहान असताना टीव्ही रात्री 10 वाजता बंद व्हायचा, त्याचे हिरवे पिवळे निळे पट्टे आता सांगूनही खरं वाटणार नाही आजच्या मुलांना, पण असं होतं. हां, टीव्ही रात्रीच्या इंग्लिशच्या बातम्या संपल्या की टीव्ही बंद व्हायचा, तो सकाळी 6च्या बातम्यांना परत चालू व्हायचा. मला असं वाटतं ना की कधी कधी ह्या गोष्टी, तो पॉजच आहे ना अगेन. बरोबर. की कुठे थांबायचं हे माहिती आहे. कुठेतरी थांबण्याची व्यवस्था, कारण म्हणजे एकीकडे सेल्फ काय म्हणू आपण त्याला, स्वतःच्या प्रेरणेतून थांबणं, ही प्रोसेस जशी आवश्यक आहे ना, तशी ही पण प्रोसेस गरजेची आहे की नाही मिळणार तुला आत्ता, बिकॉज यू आर मायनर. बरोबर. हे तुझ्यासाठी आत्ता नाही. हे कारण मुलांच्या झोपेवरती परिणाम होतोय प्रचंड प्रमाणात. बरोबर. मुलं झोपत नाहीत कारण रात्री उशिरा चॅट करत बसायचं,
गेमिंग प्लॅटफॉर्मवरती जायचं किंवा काही अडल्ट कंटेंट जर यूज करत असतील, बघत असतील, तर दिवसा हे पॉसिबिलिटीज नसतात. रात्री आयसोलेशन जास्ती असतं, मग हा सगळा कंटेंट बघणं. त्यामुळे असे काही नियम हे चायनानी आणले आहेत त्यांच्याकडे. फिल्टर्स पण त्यांच्याकडे बहुतेक सगळ्या प्लॅटफॉर्मवरती असतात. म्हणजे मायनर मोड नावाचा एक हे असतो की तुम्ही जर लहान असाल तर त्या मोडमध्येच ते तुम्हाला बघावं लागतं. आता ह्याला पळवाटा ऑब्व्हियसली निघत असणार, मुलं काढत असतील, कंपन्या काढत असतील, पण एक धोरण म्हणून बरोबर. काही गोष्टी त्यांनी अशा पद्धतीच्या स्वीकारल्या आहेत. आणि आपण अशी आशा करूया की आपलंही सरकार लवकरच या स्वरूपाच्या उपाययोजना आपल्याकडे पण हे खूप सगळं गांभीर्याने चालू आहे आत्ता. आणि मी जसं म्हटलं की तसं एज व्हेरिफिकेशन कसं करायचं याच्याबद्दलची काही पावलं उचलण्याचे प्रयत्न चालले आहेत. 16 वर्षाच्या खालच्या मुलांना सोशल मीडिया ॲक्सेस कसा दिला पाहिजे, त्याच्यात पालकांची भूमिका कशी असली पाहिजे, याच्याबद्दलचं खूप गांभीर्याने विचार आपल्याकडे पण केला जातो आहे. किंवा इंस्टाग्रामनी पण आत्ता जे नवीन नियम आणले ते सुद्धा मला असं वाटतं की हा सगळा जो दबाव त्यांच्यावरती पण येतो आहे ना, की अमेरिकेमध्ये पालक संघटना खूप स्ट्रॉंग आहेत आणि त्यांनी खूप महत्त्वाचे स्टँड घेतलेले आहेत. त्याच्यातल्या 2 महत्त्वाच्या गोष्टी ज्या बदल म्हणून येत आहेत, त्याच्यातली पहिली म्हणजे की ओव्हरऑलच 16 वर्षाच्या खालच्या मुलांची अकाउंट्स 16 नाही, मला 16च ही प्रायव्हेट असणार आहेत. बरं. तुम्हाला पब्लिक अकाउंट करताच येणार नाही आहेत अनलेस अँड अंटिल तुम्ही हे प्रूव्ह करता की द अकाउंट इज मॉनिटर्ड ऑर रन बाय अन ॲडल्ट. आपल्या इकडे जी अशी लहान मुलांची सर्रास अकाउंट दिसतात आणि त्यांचे फोटोज. सो ते 16 वर्षाच्या खाली तुम्ही बाय डिफॉल्ट प्रायव्हेटच आहे अकाउंट तुमचं. याच्यामध्ये जेनझीजमध्ये खूप ह्याच्यावरनं चर्चा झाली होती की जे जेनझीज असे 16-17च्या टप्प्यात होते ना, की त्यांना असं झालं की म्हणजे आमचा सगळा ॲक्सेसच तुम्ही काढून घेताय का. पण इंस्टाग्रामनी ते केलं आहे. दुसरं तिकडच्या पालक संघटना ज्या आहेत त्यांचं म्हणणं असं आहे की जसं सिगरेटच्या पाकिटावर लिहिलेलं असतं, दारूच्या बाटलीवर लिहिलेलं असतं की ह्याचं कन्झम्पशन हे शरीरासाठी चांगलं नाही किंवा याची सवय लागू शकते. किंवा आपल्याकडे सुद्धा ज्या ऑनलाईन बेटिंगचे जे ॲप्स आहेत त्याच्यामध्ये पण हे सांगितलं जातं की ह्याची तुम्हाला सवय लागू शकते, त्यामुळे माइंडफुली हे वापरा. तसं त्या संघटनांचं म्हणणं आहे की सोशल मीडिया प्लॅटफॉर्मनी सुद्धा असं डिस्क्लेमर दिलं पाहिजे की ह्याची तुम्हाला सवय लागू शकते, हे ॲडिक्टिव्ह आहे, हे वापरताना काळजी घ्या. सो आता असे काही नवीन नियम आणि नवीन डिस्क्लेमर्स जर आपल्याला दिसले पुढच्या 2-3 वर्षात, तर ते ह्या सगळ्या एफर्ट्समुळे आलेले आहेत आणि येतील असं मला वाटतं. कारण पालक संघटना खूप ॲग्रेसिव्ह आहेत ह्या सगळ्या संदर्भात आणि ते असायला पण पाहिजे. कारण मुलं खूप वल्नरेबल असतात ऑनलाईन स्पेसमध्ये. आणि कुठे क्राईम घडेल, कसा क्राईम घडेल, कोण त्याच्यामध्ये कशा पद्धतीने अडकेल, इमोशनल स्टेटवरती तुमच्या त्याचा काय परिणाम होईल, हे फोन देताना तुम्ही अँटिसिपेट नाही करू शकत. ही सगळी आपली जी चर्चा चालू आहे याच्यातनं खरंच जाणवते की नथिंग डुईंग सारख्या चॅलेंजेस किंवा चॅलेंजही म्हणणं चुकीचं आहे, तो स्वतःचा एक्सपिरियन्सच आहे, तर तो किती महत्त्वाचा आहे. तर कमिंग बॅक टू परत नथिंग डुईंग, पुढचे टप्पे काय असणार आहेत? म्हणजे हा एकदा करण्याचा उपक्रम होता का तुला? नाही, ही चळवळ असावी असं मला वाटतं. कारण एक एफर्ट केल्यानंतर आम्हाला खूप ठिकाणाहून लोकांनी असं सांगितलं की आमच्या इथे पण तुम्ही हे येऊन करा आणि आम्हाला आवडेल आमच्या एरियामध्ये अशी एक ॲक्टिव्हिटी चालू राहावी. किंवा जे पार्टिसिपंट्स होते त्यांनी पण असं खूप सुचवलं होतं की जे माझ्या डोक्यात होतंच म्हणजे सुरुवात करतानाच, की ही कंटिन्युटीमधली ॲक्टिव्हिटी असावी. म्हणजे एक इव्हेंट आपण केला, त्याची एक काय म्हणू अवेअरनेस क्रिएट करण्याच्या दृष्टीने, पण एखादा असा क्लब असावा, एखादी अशी जागा असावी की ज्या ठिकाणी ठराविक वेळेला, ठराविक दिवशी माणसांनी येऊन काहीही करायचं नाही आहे. आर्ट अँड क्राफ्ट करायचं नाही आहे, गाणी ऐकायची नाही आहेत, गप्पा मारायच्या नाही आहेत, बोलायचं नाही आहे, काही करायचं नाही, नुसतं या, बसा आणि घरी जा. अशी एक स्पेस व्हावी तयार, याच्यासाठी आम्ही प्रयत्न करतो आहोत. आणि पुण्यात आधी मुळात अशा स्पेसेस तयार करणं आणि मग काही दुसऱ्या शहरांमध्ये पण आता लोकांना जसं हे कळलं की अशी ॲक्टिव्हिटी झाली आहे, तर दुसऱ्या शहरामध्ये नाशिकमधनं, नगरमधनं पण आम्हाला खूप छान
रिस्पॉन्स आणि विचारणा होते की तुम्ही आमच्या इथे येऊन करा आणि मग आम्ही इथे ही ॲक्टिव्हिटी पुढे ते क्लब्स किंवा ती जागा तयार करून आम्ही आम्ही आमचे येत राहू. बरं. पण तुम्ही ते इनिशिएट करून द्या. सो तिथे पण आता कदाचित आम्ही येत्या काही महिन्यांमध्ये अशा दुसऱ्या गावांमध्ये आणि पुण्यातल्या काही इतर भागांमध्ये असं नथिंग डुईंग करणार आहोत. आणि आय होप की माणसांनी ही घ्यावी स्पेस काही न करण्याची. अगदीच काहीही न करता खूप काही मिळू शकतो. हो. हा एक नवीन विचार आज तू मांडलास आणि तू खरंच वेळात वेळ काढून आलीस आणि या गप्पा खरंच खूप इंटरेस्टिंग झाल्या. म्हणजे मी त्या नथिंग डुईंग चॅलेंजला होतो, हो. पण आता मला जी ग्रॅव्हिटी अजून समजल्यासारखी झाली. तर तुला पुढच्या उपक्रमासाठी पण शुभेच्छा. थँक्यू सो मच. तुम्हाला पण हा एपिसोड कसा वाटला आम्हाला नक्की सांगा. नथिंग डुईंग ही चळवळ मुक्ता म्हणते तसं उभी राहायला पाहिजे का? तुम्हाला आवडेल का असं नथिंग डुईंग करायला? म्हणजे काही करायचं नाही आहे ही स्थिती अनुभवायला आवडेल का? नक्की सांगा. आणि हा एपिसोड तुम्ही पूर्ण बघितलेला आहात त्याबद्दल तुमचे मनापासून आभार. आणि आता यानंतर पुढच्या एपिसोडकडे किंवा रीलकडे जाण्यापेक्षा मोबाईल बंद करून काही क्षण शांत राहूया आपण आणि काही करायला नको. भेटूया पुढच्या एपिसोडमध्ये. बघत राहा आणि ऐकतही राहा देहभान पॉडकास्ट.